नमस्कार, मी मोनिका. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं चॅनेलमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहत असाल लॉकडाऊन सुरू झालेला आहे, तर अशा परिस्थितीमध्ये घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात सोप्या आणि पौष्टिक असे पदार्थ आपण बघणार आहोत. तर त्यातलीच एक मी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, दाल खिचडी आणि छोले सलाद. तर त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती आता आपण पाहूया. तर प्रथम आपण दाल खिचडी पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी इथे तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही बटर किंवा तेलाचा वापर करू शकता. तर तुपाने दाल खिचडीला चव छान येते, म्हणून मी तूप वापरणार आहे. फोडणीसाठी हिंग लागेल चिमूटभर. 1 टेबलस्पून मी जिरे आणि मोहरी घेतली आहे फोडणीसाठी. हळद 1 चमचा. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. फोडणीसाठी मी 1 लाल मिरची घेतली आहे, ही ऑप्शनल आहे. 7 ते 8 मी इथे लसूणच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर ह्यातल्या आपण काही दाल खिचडीसाठी पण वापरणार आहोत, भात आणि तांदूळ जो वापरणार आहोत ते शिजवताना, आणि काही फोडणीसाठी. 1 मिरची घेतली बारीक चिरून. 1 बारीक टोमॅटो घेतला चिरून. अर्धी वाटी मटार घेतले तिथे मी. मटारऐवजी तुम्ही ह्याच्यामध्ये फरसबी, ढोबळी मिरचीचा वापर करू शकता, गाजर वापरू शकता. पाणी लागेल आवश्यकतेनुसार. आणि तांदूळ मी इथे 1 कप घेतलाय, आणि 1 कपला मी 2 कप मी तूर डाळ घेतलेली आहे. आणि हे दोन्ही 2 तास मी भिजवून घेतलेलं आहे. तर आता मी कुकरच्या एका भांड्यामध्ये भिजवलेलं तांदूळ आणि डाळ काढून घेतलेलं आहे. तुम्ही हवं असलं तर तुम्ही पातेल्यामध्ये पण हा डाळ आणि भात शिजवू शकता. काय होतं, डाळ आणि तांदूळ तुम्ही 2 तास भिजवून ठेवल्याने ते लवकर शिजतात, त्यामुळे तुम्ही पातेल्यामध्ये पण ही दाल खिचडी बनवू शकता. तर आता मी काय करणार आहे, त्याच्यामध्ये मटार घालून घेते. हळद टाकते. मिरची आणि थोडासा लसूण घालते. बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आणि पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे जास्त. भांड जर अर्ध असेल तुमचं तर अर्ध्याच्या वर पाणी पाहिजे त्याच्यामध्ये. आणि आता हे आपण कुकरला लावून घेऊया. तर कुकरला मी आता सामान लावून घेतलेलं आहे. आपण 5 शिट्ट्या काढून घेऊया ह्याच्या. तर हे अशा प्रकारे मी डाळ आणि भात दोन्ही मिक्स कुकरला लावून घेतलं होतं. 5 शिट्ट्या करून वाफवून घेतलेला. पाणी कमी वाटलं असेल तुम्हाला, जर शिजल्यानंतर जर कमी वाटत असेल तर तुम्ही आवश्यकतेनुसार, तुम्हाला कितपत पातळ आवडते त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करून एकदा चांगलं हलवून घ्यायचं. मग ते असं छान दाटसर मिश्रण तयार होतं. तर आपल्याला आता फोडणी द्यायची आहे. तर फोडणी आपण याला वरतून देणार आहोत. तर त्याची प्रोसेस काय आहे आपण ती पाहूया. मी आता फोडणीसाठी एका छोट्या पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप ठेवलेलं आहे तापायला. तर तूप आपलं गरम झालेलं आहे चांगलं. तर आपण आता जिरे मोहरी घालून घेऊया. थोडंसं हिंग, कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या, आणि ही 1 बेडगी मिरची घालते. छान 1 मिनिटच्या आधी ही थोडी चांगली भाजून घ्यायची आहे. आणि गॅस बंद करायचा आहे पटकन. आणि हे जे दाल खिचडीचं मिश्रण आहे आपलं, त्याच्यामध्ये घालून झाकण ठेवायचं आहे. आता काय करायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही डाळ आणि भात शिजताना घातला तरी चालू शकतं. आणि एकदम मिसळून घ्यायचं सगळं. आणि 1 ते 2 मिनिटं ठेवून द्यायचं आहे.
वाफ काढायला. मीडियम गॅसवर ठेवायचं आहे, जास्त फास्ट गॅसवर ठेवायचं नाही आहे, नाहीतर आपली खिचडी खालून करपायची शक्यता असते. तर मिक्स झालेलं आहे. आपण एखादा मिनिटभर आपण ह्याला झाकून एक वाफ काढून घेऊया. तर गॅस आपण आता बंद करूया. 1 मिनिट झालेलं आहे. खिचडी आपली तयार आहे. कोथिंबीर घालूया आणि वरतून 2-3 चमचे तुपाची धार सोडूया. तर अशा प्रकारे आपली दाल खिचडी तयार आहे. तर आपण आता दुसरी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे छोले सलाड. तर त्यासाठी मी इथे 1 कपभर उकडलेले काबुली चणे घेतलेले आहेत. 1 चमचा किंवा चवीनुसार तुम्ही काळी मिरपूड घेऊ शकता. कितपत तिखट लागतं त्याप्रमाणे. आवश्यकतेनुसार मीठ लागेल. 1 बारीक चिरलेला कांदा, 1 बारीक चिरलेला टोमॅटो, 1 काकडी लागेल बारीक चिरून, कोथिंबीर आणि लिंबू लागेल. तर आता एका मोठ्या भांड्यामध्ये काबुली चणे, टोमॅटो, काकडी, कोथिंबीर हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. काळी मिरपूड घालूया आणि मीठ चवीनुसार टाकूया. कितपत आंबट आवडतं त्याप्रमाणे लिंबू घेऊया पिळून. आणि हे आपण आता एकत्र मिक्स करून घेऊया. आपलं हे सलाड खाण्यासाठी तयार आहे. प्रोटीनयुक्त असं हे सलाड आहे. अशा प्रकारे आपली इझी आणि प्रोटीन रिच दाल खिचडी आणि छोले सलाड तयार झालेले आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कशी झाली आहे ते. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.